सुकट बोंबील होय काय गे मावसे मावसे हे बघ तुझ्यासाठी हल्लय ताजे मासे अरे अरे थै बसलेल्या राकेश सरगा हा बघ तुझ्यासाठी आणलाय ताजा सरगा सुकट बोंबील होय काय गे मावसे मावसे आणि त्याच्यात फटके चोवा कोईल होतो बघलास रोज ही बाई वरसून 9 वाजता माझ्यावर घाण टाकता हो आता या माशात घाण पडल्यानंतर खाताले काय ह्याच्या औषधीचा काळीत शिरा पडली ह्याच्या तोंडात अगो जा काय तुझा नाव गाव असा ताबडतोब खाली ये तुझ्या तोंडात शिरा पडली ती ए मला नको तुझा शिरा आज माझा सोमवार आहे त्याच्या औषधीचं गो माय तुझ्या औषध खाल्यान कोल्यांता शिवी दिल्यागत काय बोलताय तुम्ही शिवी दिल्यागत नाही बोलत शिवीच देतोय मी तुला कळली नाही मग आमच्या मालवणी माणसाची खासियत आम्ही दिलेली शिवी कळणार नाही आणि जी कळतात ती आम्ही कधी देणार नाही तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब गुलू गुलू काला मंदी बोलू जरा था मग मग ये